नमस्कार मित्रांनो, मी सुयोग मुकनाथ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर। आज आहे जन्माष्टमी, श्रीकृष्णाचा जन्मदिवस। तर माझ्या घरी दरवर्षी असते। यावेळेस मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो आहे, पूजा वगैरे पाळणा वगैरे। तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा। मित्रांनो, आता डेकोरेशनला सुरुवात झाली। तुम्हाला डेकोरेशन कसा वाटतं ते मला कमेंटमध्ये सांगा। पूर्ण गोकुळाष्टमीच म्हणजे जन्माष्टमी कसा साजरा झाला, कसं काय ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघून मला कमेंटमध्ये सांगा। आणि डेकोरेशन आवडलं असेल तर लाईक नक्की करा। आता बाकीचं आपण लास्टला दाखवूया। सस्पेन्स ठेवूया, सस्पेन्स। मित्रांनो, आता डेकोरेशन सर्व रेडी झाले, तुम्ही बघू शकता। तुम्हाला पुढचं मी मुद्दाम नाही दाखवलं कारण की सस्पेन्स ठेवायचं होतं मला। बघा कसं वाटतं तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा। आता पप्पा पूजा वगैरे करतील, सर्व मांडतील। तुम्ही व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा।
गणपती बाप्पा मंगळमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम सुपादराची सर्वांगी सुंदर वृषे गुराची कंठी शोभेमान मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव रत्न काठीत भरा कुलगौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा तो भरा तुरे चरणी काकया जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव विठले विठाबाई माऊली ये ओ विठले विठाबाई माऊली निजलावरी ठळ देवनी वाटवी पाये देवा वाटवी पाये ये ओ विठले विठाबाई माऊली ये ओ विठले माझे माऊली आलिया गेलिया हाती धाडी निरोप आलिया गेलिया हाती धाडी निरोप पंढरपुरी आहे माझा माय बाप ये ओ विठले माझे माऊली ये ओ विठले माझे माऊली पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला गरुडावर बैसून माझा कैवारी आला ये ओ विठले माझे माऊली ये ओ विठले माझे माऊली विठोबाचे राजा दसरा दीपवाळी विष्णुवाचे राजा दसरा दीपवाळी विष्णुदास नामा भानुदास नामा जिवे भावे ओवाळी ये ओ विठले विठाबाई माऊली ये ओ विठले विठाबाई माऊली असो न स्वभाव आम्हा तुझी अटाया असो न स्वभाव आम्हा तुझी अटाया कृपा दृष्टी पाये दया दृष्टी पाये माझ्या पंढरी राया ये ओ विठले माझे माऊली ये ओ विठले माझे माऊली गाणे गटांगण वारी चरण डोळ्यान पायन रूपजे तुम्ही रंगण अनंत पूजे तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव विद्या तमेव सर्व मम तेव कायेन वाचा मनतन वा प्रजातन वा करोमि यज्ञं सकल्पयामि नारायणामि समर्पयामि अयं राम नारायण श्रीराम माधव हरे राम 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 हरे हरे कृष्ण कृष्ण Papa Moria re, Papa Moria re, Papa Moria re. Hare Govinda re Gopala, Govinda re Gopala, यशवदेच्या तान्या बाळा यशवदेच्या तान्या बाळा त्यांच्या घरात नाही पाणी घागर उताने रे गोपाला त्यांच्या घरात नाही पाणी घागर उताने रे गोपाळा अरे 1 2 3 4 रामजीनगरची पोरं हुशार 1 2 3 4 समाधानाची पोरं हुशार लाल की हाथी घोड़ा पाल की जय कन्हैया लाल की मोरिया रे बापा मोरिया रे गणपति बाप्पा मंगल मूर्ति साई बाबा की आगे वाले की सदा सर्वदा योग तुझा जय कारणी देव माझा पडा बेशू नको गुणवंता रघुनायका मा गणेशा जय जय रघुवीर मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू कायदा
अन्याय माझे पोटान पोटी मोरे स्वरा तुकाळ उडाला उडाला पक्षी उडाला समुद्र टाकून लंकेशी गेला लंकेशी जाऊन विचार केला नमस्कार माझा सयास ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे बोला पुंडलिकावर दे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय गोपाळ कृष्ण भगवान की जय गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की जागे वाले की